Welcome to Kalpit Classroom. Today we will discuss about adulteration and substitution. So this adulteration or substitution is practice of mixing superficial material with original material, and that is done for making a large amount of profit. So let's continue with adulteration and substitution. Before proceeding further, we will see little bit introduction about current scenario of herbal medicines in India. Ayurveda is a system of Indian traditional form of alternative medicine. In India, there are different types of medicine systems used for the purpose of cure of different types of diseases. For example, Ayurveda, homeopathy, Yunani, Siddha, naturopathy, allopathy. So these all are Indian systems of medicines, and out of which Ayurveda is a system of Indian traditional medicine. In 20th or 21st century, due to the side effects of synthetic drugs, that is allopathic drugs, there is an increasing interest in Ayurvedic medicine system. And this increasing interest of Ayurvedic medicine system or Ayurvedic cure system has led to a great growth of herbal drug industry in India. So if we consider current situation of India with regards to medicinal products available in local market, people are very much interested in getting Ayurvedic medicines instead of allopathic or other homeopathic medicine, because Ayurvedic medicines don't have any side effects, whereas homeopathic or allopathic medicines show some types of side effects. And because of this properties of Ayurvedic medicine, in this century the demand of herbal drug has been increased. At present, the adulteration and substitution of herbal drugs is the major problem causing threat to the herbal drug industry and also to the research advancement on commercial natural products. Because of heavy demand of Ayurvedic products in this 21st century, there is a practice of mixing and recasting the drugs with another superficial material or duplicate material, and that practice is called as adulteration or substitution. So this is the introductory part of current scenario of herbal medicines and adulteration as well as substitution. Now we will see definition of adulteration. So what is adulteration? In herbal drug industry, adulteration or substitution refers to the replacement of original authentic crude drug partially or fully with other substances having no or low medicinal properties and therapeutic potentials. So adulteration or substitution is a practice where the original crude drug or original medicinal plant is either replaced or mixed with same type of another low quality medicinal plant, which may or may not have same therapeutic uses. So for example, in Marathi we call adulteration or substitution as bhesal. जसं अन्नधान्यामध्ये आपण भेसळ होते टीव्हीवर बऱ्याच वेळेला बातम्या ऐकतो, दुधामध्ये अन्नधान्यामध्ये भेसळ असते, स्वीट्स जे असतात गणपती दिवाळीमध्ये त्याच्यामध्ये भेसळ असते, तर त्याचप्रमाणे ॲडल्ट्रेशन म्हणजे भेसळ ही वेगवेगळे आयुर्वेदिक प्रॉडक्ट्स जे बाजारात मिळतात त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळते, आणि ती भेसळ म्हणजेच ॲडल्ट्रेशन ऑर सबस्टिट्यूशन. आजचा सगळा जमाना हा चांगलं आरोग्य मिळवण्यासाठी
हर्बल मेडिसिन्स आयुर्वेदिक मेडिसिन्सवरती अवलंबून आहे आणि त्यामुळे आयुर्वेदिक मेडिसिन्सची खूप डिमांड बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये वाढलेली आहे. अशा वेळेला दरवेळी शक्यच होईल असं नाही की जितकी डिमांड आहे तेवढं आपण सप्लाय करू शकू, कारण तेवढी लागवड केलेली औषधी वनस्पती त्यांचे प्लांट पार्ट्स हे अवेलेबल पाहिजेत. सो ज्यावेळेला अनअवेलेबिलिटी असणार आहे त्यावेळेला मग लोकं किंवा मार्केट्समध्ये जे मॅन्युफॅक्चरर्स असतील ते काय करतील, तर ओरिजिनल ड्रग्समध्ये ओरिजिनल औषधी वनस्पतींमध्ये त्याच्याशी साम्य असलेली दुसरी औषधी वनस्पती ज्यांची क्वालिटी कदाचित लो असेल किंवा ज्यांचं पूर्ण स्ट्रक्चरसुद्धा वेगळं असेल पण साम्य त्यांचं त्या ओरिजिनल ड्रग्ससोबत असेल अशी ड्रग्स किंवा असे मेडिसिन्स काय करतील, ॲडल्ट्रेट करतील किंवा सबस्टिट्यूट करतील, ज्याला आपण म्हणणार आहोत भेसळ करणार, ॲडल्ट्रेशन ऑर सबस्टिट्यूशन. सो इन हर्बल ड्रग इंडस्ट्री ॲडल्ट्रेशन ऑर सबस्टिट्यूशन रेफर्स टू रिप्लेसमेंट ऑफ ओरिजिनल ऑथेंटिकेट क्रूड ड्रग पार्शली ऑर फुल्ली विथ अदर सबस्टन्सेस हॅविंग नो ऑर लो मेडिसिनल प्रॉपर्टीज ॲज वेल ॲज थेरेपॅटिक पोटेन्शियल्स. ॲडल्टरेशन मे ऑल्सो बी डिफाईंड ॲज मिक्सिंग ऑर सबस्टिट्यूटिंग द ओरिजिनल ड्रग मटेरियल विथ अदर स्पुरियस इन्फेरियर डिफेक्टिव स्पॉइल्ड यूजलेस अदर पार्ट्स ऑफ सेम ऑर डिफरंट प्लांट्स ऑर हार्मफुल सबस्टन्सेस ऑर ड्रग विच डू नॉट कन्फर्म विथ द ऑफिशियल स्टँडर्ड्स. नाऊ यू ऑल नो दॅट व्हेनेवर वी आर टॉकिंग अबाउट स्टँडर्ड्स ऑफ मेडिसिनल प्लांट्स ऑर क्रूड ड्रग देन देअर इज अ बुक नोन ॲज आयुर्वेदिक फार्माकोपॉया ऑफ इंडिया अँड दॅट बुक हॅज गिवन ऑल द स्टँडर्ड्स फॉर मेडिसिनल प्लांट्स फाउंड इन इंडिया. सो ज्यावेळेला ही अशी भेसळ केली जाईल त्यावेळेला एखाद्या झाडामध्ये दुसऱ्या झाडाचे प्लांट पार्ट्स मिक्स केले जातील. एखाद्या झाडाचं समजा पानच औषधी वनस्पती म्हणून आपण वापरणार असू तर त्या पानाच्यासोबत त्या झाडाचं मूळ खोडसुद्धा मिक्स करून बाजारामध्ये सप्लाय केलं जाईल. या अशा गोष्टीला आपण म्हणणार आहोत ॲडल्ट्रेशन किंवा सबस्टिट्यूशन. आणि याच्यामध्ये कुठेही जे ऑफिशियल स्टँडर्ड्स दिलेले आहेत मेडिसिनल प्लांट्ससाठी ते कुठेही फॉलो न करता बिनधास्तपणे हे मिक्सिंग किंवा रिप्लेसमेंट केले जाणार आहे आणि त्याला आपण म्हणणार आहोत ॲडल्ट्रेशन ऑर सबस्टिट्यूशन. एखादं एक्झाम्पल द्यायचं झालं तर काही वेळेला फक्त झाडाची पानंच औषधी वनस्पतीमध्ये वापरतात, काही वेळेला फक्त फुलंच वापरणार आहेत, काही वेळेला फक्त मुळं वापरणार आहेत. पण अशा वेळेला पानं फुलं किंवा मुळं सप्लाय न करता ते अख्ख्या झाडाचे प्लांट पार्ट्स एकमेकांमध्ये मिक्स करायचे आणि मार्केटमध्ये सप्लाय करायचे. सो दिस टाईप ऑफ प्रॅक्टिस ऑफ मिक्सिंग रिकास्टिंग ऑर रिप्लेसिंग ओरिजिनल ऑथेंटिकेट क्रूड ड्रग विथ इन्फेरियर डिफेक्टिव स्पॉइल्ड यूजलेस ऑर अदर डिफेक्टिव प्लांट पार्ट्स इज कॉल्ड ॲज ॲडल्ट्रेशन ऑर सबस्टिट्यूशन. नाऊ वी विल सी रिझन्स फॉर ॲडल्ट्रेशन ऑर सबस्टिट्यूशन. व्हॉट आर द रिझल्ट्स बिहाइंड दिस प्रॅक्टिस ऑफ ॲडल्ट्रेशन अँड सबस्टिट्यूशन. द मोस्ट कॉमन रिझन्स ऑफ ॲडल्ट्रेशन अँड सबस्टिट्यूशन्स आर कन्फ्युजन इन व्हर्नॅक्युलर नेम्स, लॅक ऑफ नॉलेज अबाउट ऑथेंटिक सोर्स, सिमिलॅरिटी इन मॉर्फॉलॉजी, लॅक ऑफ ऑथेंटिकेट प्लांट ऑर सिमिलॅरिटी इन कलर, टेक्स्चर अँड ॲपियरन्स, केअरलेस कलेक्शन्स अँड सो मेनी मोर फॅक्टर्स वुड बी देअर. सो दीज आर द रिझन्स फॉर ॲडल्ट्रेशन अँड सबस्टिट्यूशन. बऱ्याच वेळेला काय होणार आहे, एखाद्या झाडाला एक नाव असेल ज्याला आपण म्हणतो व्हर्नॅक्युलर नाव किंवा स्थानिक नाव. काही वेळेला दुसऱ्या प्रांतामध्ये गेल्यावर त्या झाडाला तेच नाव असेल असं आपण सांगू शकत नाही. जसं तालुका बदलेल, जिल्हा बदलेल, राज्य बदलेल, तसं झाड तेच राहील पण त्याचं स्थानिक नाव कॉमन नेम व्हर्नॅक्युलर नेम बऱ्याच वेळेला चेंज होणार आहे. आणि असे नावांमध्ये गडबड झाल्यामुळे काही वेळेला आपण ॲडल्ट्रेशन किंवा सबस्टिट्यूशन हे आपल्याकडून काही वेळेला होऊ शकतं.
काही वेळेला आपल्याला एखाद्या झाडाची नक्की माहिती नसते किंवा त्याची मॉर्फॉलॉजी, त्याचा कलर, त्याचं टेक्स्चर आणि इतर कॅरेक्टर्स हे माहीत नसतात आणि मग अशा वेळेला आपल्याकडून जाणतेपणी किंवा अजाणतेपणी भेसळसुद्धा होऊ शकते. नॉन अवेलेबिलिटी ऑफ द ड्रग, अनसर्टन आयडेंटिटी ऑफ द ड्रग, कॉस्ट ऑफ द ड्रग, जिओग्राफिकल डिस्ट्रीब्युशन ऑफ द ड्रग, द ॲडवर्स रिॲक्शन ऑफ द ड्रग आर सम ऑफ द रिझन्स विच डिमांड्स सबस्टिट्यूशन. बऱ्याच वेळेला नॉन अवेलेबिलिटी ऑफ द ड्रग किंवा कॉस्ट ऑफ द ड्रग हे दोन सगळ्यात महत्त्वाचे फॅक्टर्स ठरतात. एक छानसं उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला ॲडल्ट्रेशन किंवा भेसळ म्हणजे काय हे एकदम क्लिअर होऊन जाईल. आपल्याला SYBSC मध्ये एक प्रॅक्टिकल आहे, प्रिपरेशन ऑफ फेस मास्क, प्रिपरेशन ऑफ फेस क्रीम, नाईट क्रीम, फेस लोशन्स, असं एक आपल्याला प्रॅक्टिकल आहे. आणि या प्रॅक्टिकलमध्ये आपल्याला फेस मास्क बनवण्यासाठी चंदनच्या झाडाची पावडर लागते, म्हणजेच चंदनाची पावडर आपल्याला लागते. एक 2 वर्षांपूर्वी मी एका दुकानामध्ये गेलो रत्नागिरीमध्ये चंदनाची पावडर घ्यायला. तर त्यांनी मला विचारलं की कोणती पाहिजे तुम्हाला पावडर. आमच्याकडे 2 प्रकारच्या पावडर आहेत. म्हटलं मला भाव किती आहे सांगा. म्हटलं मला 100 ते 150 ग्रॅम पावडर पाहिजे. तर त्यांनी मला सांगितलं ही पावडर घेतली तर तुम्हाला 40 रुपये 100 ग्रॅम पावडर मिळणार आहे आणि ही दुसरी पावडर घेतली तर तुम्हाला 400 रुपये 100 ग्रॅम पावडर मिळणार आहे. हे ऐकल्यावर मला एकदम धक्का बसला. चंदन एक सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला, चंदन हे सगळ्यात महागडं झाड आहे. छोटासा खोडसुद्धा त्याचा अगदी 1000, 1500, 2000 रुपयाला मिळतं आणि पावडर इथे 40 रुपयात 100 ग्रॅम आणि दुसरी व्हरायटी 400 रुपयात 100 ग्रॅम. गंमत आहे ना. मग त्याला जेव्हा डिटेलमध्ये दुकानदाराला विचारलं त्यावेळेला त्याने सांगितलं की ओरिजिनल तुम्हाला पाहिजे असेल तर 400 रुपये 100 ग्रॅमवाली पावडर घ्या आणि अशीच कुठे वापरायची असेल तुम्हाला तर 40 रुपयेवाली पावडर घ्या. मी समजून गेलो मला जे काही समजायचं ते. 40 रुपयेवाली पावडर ही भेसळ असलेली किंवा ड्युप्लिकेट असेल. मग मी 400 रुपये 100 ग्रॅमवाली पावडर घेतली आणि प्रॅक्टिकल कंडक्ट केलं. सो दिस इज कॉल्ड ॲज ॲडल्ट्रेशन ऑर सबस्टिट्यूशन. म्हणजे तुम्ही विचार करा, 400 रुपयाला मी पावडर घेतली आणि तीच पावडर भेसळ असलेली ड्युप्लिकेट मिक्स केलेली वेगवेगळे मटेरियल्स 40 रुपयाला. सो इतकी मोठी तफावत आहे. सो कॉस्ट ऑफ द ड्रग इज वन ऑफ द मेजर फॅक्टर ऑर रिझन फॉर ॲडल्ट्रेशन ऑर सबस्टिट्यूशन. सो असे भरपूर सारे वेगवेगळे रिझन्स आहेत जे आपण डिटेल्समध्ये बघणारच आहोत. पण सध्या तरी लक्षात ठेवायचं, ॲडल्ट्रेशन ऑर सबस्टिट्यूशन इज प्रॅक्टिस ऑफ मिक्सिंग, रिप्लेसिंग ऑर रिकास्टिंग ऑफ ओरिजिनल ऑथेंटिकेट क्रूड ड्रग विथ सिमिलर लो क्वालिटी ऑर इन्फेरियर क्वालिटी ड्रग. आणि आपण याला सिंपल मराठीमध्ये म्हणू शकतो औषधी वनस्पतींमध्ये भेसळ करणे. इट इज कॉल्ड ॲज ॲडल्ट्रेशन ऑर सबस्टिट्यूशन. नाउ मूव्हिंग फर्दर वी विल सी टाईप्स ऑफ ॲडल्ट्रेशन. नाउ यू ऑल नो व्हॉट इज ॲडल्ट्रेशन. सो ॲडल्ट्रेशन इज प्रॅक्टिस ऑफ मिक्सिंग ऑर रिप्लेसिंग ओरिजिनल ऑथेंटिकेट क्रूड ड्रग विथ सेम क्वालिटी, लो क्वालिटी, इन्फेरियर क्वालिटी ऑर ड्युप्लिकेट ड्रग. नाउ वी विल सी टाईप्स ऑफ ॲडल्ट्रेशन. सो हे इथे जे दिसतात ते ॲडल्ट्रेशनचे किंवा भेसळ करण्याचे वेगवेगळे टाईप्स आहेत. फर्स्ट इज सबस्टिट्यूशन विथ इन्फेरियर कमर्शियल व्हरायटीज, सबस्टिट्यूशन बाय एक्झॉस्टेड ड्रग्स, सबस्टिट्यूशन बाय सुपरफिशियली सिमिलर बट चीपर नॅचरल सबस्टन्सेस. सो हे असे वेगवेगळे ॲडल्ट्रेशनचे टाईप्स आहेत. आणि आता आपण हा एक एक जो टाईप आहे तो एकदम डिटेल्डमध्ये बघूयात, म्हणजे ॲडल्ट्रेशन किंवा सबस्टिट्यूशनचा कन्सेप्ट हा एकदम क्लिअर होऊन जाईल. सो फर्स्ट टाईप ऑफ ॲडल्ट्रेशन इज सबस्टिट्यूशन विथ इन्फेरियर कमर्शियल व्हरायटीज ड्यू टू मॉर्फॉलॉजिकल रिझेम्बलन्स टू द ऑथेंटिक ड्रग्स. डिफरंट इन्फेरियर कमर्शियल व्हरायटीज आर यूज्ड ॲज अन ॲडल्टरंट विच हॅव नो ऑर लेस थेरपॅटिक पोटेन्शियल्स.
म्हणजे बऱ्याच वेळेला एखादं जे आपण औषधी वनस्पती किंवा ड्रग बाजारात विकणार आहोत त्याच्या भरपूर साऱ्या मॉर्फॉलॉजिकल व्हरायटीज असतात. ओरिजिनली एकच यूज होत असते पण बऱ्याच साऱ्या मॉर्फॉलॉजिकल व्हरायटीजसुद्धा त्याच्या अवेलेबल असतात आणि अशा वेळेला मग काय करतात ओरिजिनल व्हरायटीमध्ये मॉर्फॉलॉजिकल एखादी दुसरी सिमिलर असणारी व्हरायटी मिक्स करतात म्हणजेच ॲडल्ट्रेशन करतात. फॉर एक्झाम्पल अरेबियन सेन्ना विच इज नोन ॲज कॅशिया ऑगस्टिफोलिया इज ॲडल्टरेटेड विथ डॉक सेन्ना विच इज नोन ॲज कॅशिया ओबोवाठा. दोन्ही झाडं सेम आहेत, जिनस कॅशिया कॅशिया, फक्त ओरिजिनल ड्रग आहे कॅशिया ऑगस्टिफोलिया आणि त्याची एक आणखीन व्हरायटी आहे कॅशिया ओबोवाटा. सो बेसिकली काय करणार, ओबोवाटा ही लो क्वालिटी व्हरायटी असणार आहे, सो ती कॅशिया ऑगस्टिफोलियामध्ये मिक्स करणार आणि बाजारामध्ये सप्लाय करणार. सेकंड एक्झाम्पल जॅपनीज जिंजर, ज्याचं नाव आहे जिंजिबर मियोगा, इज यूज्ड टू ॲडल्ट्रेट विथ ओरिजिनल जिंजर दॅट इज जिंजिबर ऑफिशियल. म्हणजे जे आपण बाजारात आलं घेतो त्याची ओरिजिनल व्हरायटी आहे झिंजिबर ऑफिसिनेल. पण आता ज्या पाहिजे तितकं आलं बाजारात जर अवेलेबल होत नसेल तर मग लोकं काय करतात, जॅपनीज आलं झिंजिबर मियोगा हे आपल्या ओरिजिनल आल्यामध्ये मिक्स करतात किंवा डायरेक्टली ओरिजिनल आल्याच्या ऐवजी आपल्याला सप्लाय करताना हे जे ड्युप्लिकेट जॅपनीज जिंजर असणार आहे ते सप्लाय केलं जाईल. सो दिस टाईप ऑफ ॲडल्ट्रेशन इज नोन ॲज सबस्टिट्यूशन विथ इन्फेरियर कमर्शियल व्हरायटीज. सेकंड टाईप ऑफ ॲडल्ट्रेशन इज सबस्टिट्यूशन बाय एक्झॉस्टेड ड्रग्स. धिस प्रॅक्टिस इज व्हेरी कॉमन इन केस ऑफ व्होलॅटाईल ऑइल कंटेनिंग मटेरियल्स लाईक कार्डॅमम क्लोव फेनेल अँड सिन्नॅमम. इन धिस द ओरिजिनल हर्बल ड्रग इज मिक्स्ड विथ सेम बट ड्राईड एक्झॉस्टेड प्लांट व्हूज मेडिसिनल कंपोनंट्स हॅव ऑलरेडी बीन एक्स्ट्रॅक्टेड आउट. समटाईम्स व्हेन कलरिंग मॅटर्स आर एक्स्ट्रॅक्टेड ड्युरिंग एक्झॉशन द रेसिड्यू इज रिकलर्ड विथ आर्टिफिशियल डाईज एक्झाम्पल सॅफ्रॉन फिलामेंट्स अँड रेड रोज पेटल्स. सो बऱ्याच वेळेला सबस्टिट्यूशन बाय एक्झॉस्टेड ड्रग्स, खूप वेळेला आपल्याला माहिती आहे काही औषधी वनस्पती काही गोष्टी आहेत त्या आपण मेडिसिनली पण वापरतो वेगवेगळ्या फॉर्ममध्ये. उदाहरण द्यायचं झालं तर लवंग किंवा वेलची किंवा बडीशोप. सो लवंग वेलची बडीशोप आपण तोंडात चघळण्यासाठी वापरणार आहोत, जेवण करताना वापरणार आहोत, बऱ्याच गोष्टींमध्ये वापरणार आहोत. त्याचप्रमाणे या गोष्टींचं तेलसुद्धा ज्याला आपण इसेन्शियल ऑइल किंवा व्होलॅटाईल ऑइल असं म्हणूयात, म्हणजे जेव्हा दातदुखीचा प्रॉब्लेम होतो त्यावेळेला लवंगाचं तेल बाजारात मिळतं जे दातांना लावलं की आपल्याला आराम मिळतो, बडीशोपेचं तेल बाजारात मिळतं. सो असं ज्या वेळेला तेल एक्स्ट्रॅक्ट करतील या ओरिजिनल प्लांट पार्ट्सपासून त्यावेळेला एक्स्ट्रॅक्शनची प्रोसेस झाल्यावर जे काही सुकलेल्या लवंगा सुकलेले वेलची बडीशोप असेल ते काय करणार आहेत, ओरिजिनल ड्रग्समध्ये मिक्स करणार आहेत आणि बाजारामध्ये सप्लाय करणार आहेत. सो दिस टाईप ऑफ ॲडल्ट्रेशन इज कॉल्ड ॲज सबस्टिट्यूशन बाय एक्झॉस्टेड ड्रग्स. एक्झॉस्टेड ड्रग्स म्हणजे असे ड्रग्स ज्यांच्यापासून एक्स्ट्रॅक्शन करून त्यांच्यातलं तेल ऑइल काढून बाजारात विकलेलं आहे आणि जे शिल्लक राहिलेलं रेसिड्यू असेल त्याला परत रंग देऊन वेगवेगळे कलर्स देऊन ओरिजिनल ड्रगमध्ये मिक्स करायचं आणि बाजारामध्ये सप्लाय करायचं. सो धिस टाईप ऑफ ॲडल्ट्रेशन इज कॉल्ड ॲज सबस्टिट्यूशन बाय एक्झॉस्टेड ड्रग्स. थर्ड वन इज सबस्टिट्यूशन बाय सुपरफिशियली सिमिलर बट चीपर नॅचरल सबस्टन्सेस. इन धिस द ओरिजिनल हर्बल ड्रग इज ॲडल्टरेटेड विथ चीपर नॅचरल प्लांट मटेरियल्स विच सुपरफिशियली मे अपियर सिमिलर बट मे नॉट हॅव एनी थेरपॅटिक व्हॅल्यू. फॉर एक्झाम्पल बेल्लाडोना लिव्ज आर ऑफन ॲडल्टरेटेड विथ द लिव्ज ऑफ आयलांथस स्पेशीज फायटोलॅका अँड स्कोपालिया स्पेशीज. सेकंड एक्झाम्पल इज लिव्ज ऑफ सेन्ना अँड मिंट आर ऑल्सो ॲडल्टरेटेड विथ दॅट ऑफ आयलांथस स्पेशीज.
इंडियन डील इज अडल्टरेटेड विथ युरोपियन डील और कैरावे. सो याच्यामध्ये काय असणार आहे, बऱ्याच वेळेला सबस्टिट्यूशन बाय सुपरफिशियली सिमिलर बट चीपर नॅचरल सबस्टन्सेस. म्हणजे आपण आंब्याचं उदाहरण घेऊयात, हापूस आंबा आपल्याला आहे 100 पेट्या आंबा हापूस पाठवायचा आहे. समजा आपण ओरिजिनल हापूस आंबा आणला 100 पेट्यांमध्ये पुरेल एवढं, पण भेसळ करायची असेल तर आपण काय करणार, थोडंसं वेगळ्या क्वालिटीचा आंबा आणणार, हापूसमधलीच लो क्वालिटी. आणि एक पेटीमध्ये 5 डझन आंबे आहेत तर 5 डझनमध्ये 60 आंबे आहेत तर त्याच्यामध्ये 55 आंबे ओरिजिनल हापूस टाकणार आणि 5 आंबे या ओरिजिनलसोबत मिळते जुळते दिसायला असणारे टाकणार आहोत, म्हणजेच भेसळ करणार आहोत. सो धिस टाईप ऑफ अडल्ट्रेशन इज कॉल्ड ॲज सबस्टिट्यूशन बाय सुपरफिशियली सिमिलर बट चीपर नॅचरल सबस्टन्सेस. म्हणजे मला आंबे 1000 रुपये डझननी विकायचे असतील तर त्या 1 डझनमध्ये मी 2 आंबे साध्या क्वालिटीचे आणणार आहे, 10 ओरिजिनल आणि 2 त्याच्याशीच दिसणारे सेम टू सेम बट साध्या क्वालिटीचे मी आंबे टाकणार आहे. सो असं वेगवेगळ्या टाईपचे अडल्ट्रेशनचे टाईप्स आपल्याला या मेडिसिनल किंवा हर्बल सायन्सेसमध्ये बघायला मिळतात. फोर्थ वन इज अडल्टरेशन बाय ॲडिशन ऑफ वर्थलेस हेवी मटेरियल्स. इन धीस द जेन्युइन हर्बल ड्रग इज मिक्स्ड विथ सँड स्टोन ब्रिक पीसेस एक्सेट्रा अँड इज ॲडल्टरेटेड. बऱ्याच वेळेला माती, छोटे छोटे दगड किंवा विटांचे तुकडे याची भेसळ बऱ्याच ठिकाणी केली जाते. एक्झाम्पल, मिक्सिंग ऑफ अ लार्ज मास ऑफ स्टोन विथ लिकोराइस रूट, ॲडिशन ऑफ पीसेस ऑफ लाईम स्टोन इन ॲसाफोटिडा, मिक्सिंग ऑफ लीड शॉट इन द पीसेस ऑफ ऑपियम आर कॉमन प्रॅक्टिसेस. सगळ्यात चांगलं उदाहरण द्यायचं म्हणजे हिंग, ॲसाफोटिडा. सगळ्यांना माहिती आहे हिंग आपण दररोज वापरतो जेवण करताना. सो बऱ्याच वेळेला या हिंगामध्ये लाईम स्टोन जे आहे ते मिक्स केलं जातं, त्याचेसुद्धा तुकडे टाकले जातात कारण ते दिसायला हिंगासारखंच सेम टू सेम असणार आहे. किंवा बऱ्याच वेळेला आपण तिखट बाजारातून आणतो. सो सगळ्यांना माहिती असेल घर बांधताना विटा लागतात ज्या मातीच्या असतात, लाल लाल रंगाच्या. सो 100 किलोच्या पोत्यामध्ये काही जणं 2 किलो 3 किलो लाल मातीसुद्धा विटांपासून तयार करतात. ज्या विटा असतात त्यांचा चुरा करायचा, तो चुरा केला की एकदम सेम टू सेम तिखटासारखा तो चुरा दिसणार आणि मग 100 किलोचं पोतं असेल तिखटाचं तर त्यात 2 किलो 5 किलो हा चुरा टाकला म्हणजेच भेसळ झाली. आणि ही भेसळ कशी असणार आहे, डेंजरस मटेरियल्सची असणार आहे ज्याच्यामुळे आपल्या शरीरावरती काही चांगला किंवा वाईट एकदम आपल्या शरीरावरती चांगला किंवा वाईट इफेक्ट होऊ शकतो. बऱ्याच वेळेला वाईट इफेक्ट होणार आहे, चांगला इफेक्ट होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. ॲडल्टरेशन बाय आर्टिफिशियली मॅन्युफॅक्चर्ड सबस्टिट्यूट्स. सध्या सगळ्यांनी एक बरेच दिवसांपूर्वी टी व्हीवर बातमी आली होती, प्लॅस्टिकचा राईस आता बाजारामध्ये आलेला आहे, म्हणजे तांदूळ आहे आर्टिफिशियल राईस ज्याला म्हणतो. सो ती जी बातमी म्हणजे या आत्ताच्या स्लाईडशी मॅच होणारी बातमी, ॲडल्ट्रेशन बाय आर्टिफिशियली मॅन्युफॅक्चर्ड सबस्टिट्यूट्स टू प्रोव्हाइड द जनरल फॉर्म अँड ॲपियरन्स ऑफ व्हेरियस ड्रग्स. सम मटेरियल्स आर आर्टिफिशियली मॅन्युफॅक्चर्ड अँड आर यूज्ड ॲज सबस्टिट्यूट ऑफ द ओरिजिनल वन. फॉर एक्झाम्पल, आर्टिफिशियल इनवर्ट शुगर फॉर हनी, पॅराफिन वॅक्स आफ्टर येलो कलरेशन सबस्टिट्यूटेड फॉर बीज वॅक्स. सो बऱ्याच वेळेला मध घेताना आपल्याला या प्रकारची भेसळ मधामध्ये मिळू शकते. ओरिजिनल मधाच्या ऐवजी काय करणार आहेत, आर्टिफिशियल शुगरपासून मध तयार करणार आहेत आणि बाजारामध्ये ओरिजिनल मध म्हणून विकणार आहेत. सो असे भरपूर टाईप्स आहेत ॲडल्ट्रेशनचे किंवा भेसळ करण्याचे. नेक्स्ट आहे ॲडिशन ऑफ सिंथेटिक प्रिन्सिपल्स. समटाईम्स टू फोर्टिफाय इन्फेरियर नॅचरल प्रॉडक्ट्स, सिंथेटिक प्रिन्सिपल्स आर ॲडेड. एक्झाम्पल, ॲडिंग सायट्रल टू ऑरेंज ऑइल अँड लेमन ऑइल. बऱ्याच वेळेला चव एन्हान्स करण्यासाठी आर्टिफिशियल सिंथेटिक केमिकल्स काय करतात, ओरिजिनल ड्रगमध्ये मिक्स करतात आणि मग त्याची चव वाढवण्याचा प्रयत्न करतात. नेक्स्ट वन इज ॲडिशन ऑफ व्हेजिटेटिव्ह पार्ट्स ऑफ द प्लँट. इन धिस टाईप द ऑथेंटिक हर्बल ड्रग इज ॲडल्टरेटेड बाय
मिक्सिंग द डिफरेंट वेजिटेटिव पार्ट्स ऑफ द सेम और डिफरेंट प्लांट इन एक्सेसिव अमाउंट. एग्जाम्पल, बार्क्स ऑफ कैस्कारा और सिंकोना आर ऑफन एडल्टरेटेड विथ लिवरवर्ट्स एंड इपिफाइट्स ग्रोइंग ऑन द बार्क. या ॲडिशनच्या टाईपमध्ये किंवा ॲडल्ट्रेशनमध्ये बऱ्याच वेळेला एखाद्या औषधी वनस्पतीमध्ये दुसरी औषधी वनस्पती जाणून बुजून मिक्स करायची. एक चांगलं उदाहरण द्यायचं झालं तर आपण बाजारात ज्यावेळेला कोथिंबीर घ्यायला जातो त्यावेळेला घरी आणली कोथिंबीर की खूप वेळेला आपल्याला कोथिंबीरसोबत अजून तीन चार वेगवेगळ्या फांद्या त्याच्यामध्ये मिक्स झालेल्या दिसतात. सो समजून जायचं की ज्यावेळेला कोथिंबीरची जुडी बांधली असेल त्यावेळेला मुद्दामून ह्या दुसऱ्या झाडाच्या पण तीन चार फांद्या त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. असं करून त्या कोथिंबीरमध्ये कोथिंबीर कमी होईल आणि हळूहळू थोडं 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 करत भेसळ करणार आहेत आणि बाजारात माल सप्लाय करणार आहेत. सो दिस टाईप ऑफ ॲडल्ट्रेशन इज कॉल्ड ॲज ॲडिशन ऑफ व्हेजिटेटिव्ह पार्ट्स ऑफ द प्लांट. आता सगळ्यात महत्त्वाची आहे ही स्लाईड, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन इन्फॉर्मेशन. आता WHO सगळ्यांना एकदम माहीत झालं आहे या करोनाच्या काळामध्ये आपण सगळे WHO दिलेली इन्स्ट्रक्शन्स किंवा इन्फॉर्मेशन आपण फॉलो करतो आहे. सो अकॉर्डिंग टू वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन और इन WHO पब्लिकेशन ऑन क्वालिटी स्टैंडर्ड्स फॉर मेडिसिनल प्लांट मटेरियल्स रिकमांड्स रिजेक्टिंग एनी बैच ऑफ रॉ मटेरियल विच हैज़ मोर दैन 5% ऑफ एनी अदर प्लांट पार्ट ऑफ द सेम प्लांट. एग्जाम्पल, स्टेन इन लीफ ड्रग्स. जसं मी म्हटलं की एखाद्या झाडामध्ये पानं वापरणार असतील औषधी वनस्पती म्हणून तर त्या पानांसोबतच त्या झाडाचे इतर प्लांट पार्टसुद्धा मिक्स करायचे आणि मटेरियल सप्लाय करायचं. सो WHOच्या गाईडलाईन्सप्रमाणे कुठच्याही झाडामध्ये ओरिजिनल प्लांट पार्टपेक्षा जर 5% जास्त दुसरे प्लांट पार्ट्स किंवा दुसऱ्या झाडाचे प्लांट पार्ट्स जर अवेलेबल असतील किंवा मिळत असतील तर ती जी काही बॅच असणार आहे ड्रग मॅन्युफॅक्चरिंगची ती पूर्णपणे बॅच काय करायला पाहिजे, रिजेक्ट करायला पाहिजे. कारण कुठच्याही मेडिसिनल प्लांट्समध्ये 5% भेसळ असणं किंवा अजाणतेपणी दुसरे प्लांट्स मिक्स होणं हे कन्सिडर केलं जातं. पण जर 5% जास्त भेसळ असणार असेल कुठच्याही मेडिसिनल प्लांट प्रॉडक्ट्समध्ये तर ती बॅच पूर्णपणे रिजेक्ट करा असे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने त्यांच्या क्वालिटी स्टँडर्ड्स फॉर मेडिसिनल प्लांट मटेरियल्स या पब्लिकेशनमध्ये मेन्शन केलेलं आहे. सो आतापर्यंत आपण डिटेलमध्ये बघितलं व्हॉट इज ॲडल्ट्रेशन ऑर सबस्टिट्यूशन अँड टाईप्स ऑफ डिफरंट ॲडल्ट्रेशन. नाऊ वी विल प्रोसीड विथ हाऊ टू डिटेक्ट ॲडल्ट्रेशन. आपल्याला जर शोधायचं असेल की भेसळ कशी झाले तर ती कशी शोधायची त्याची मेथड आता आपण या पुढच्या 2-3 स्लाइड्समध्ये बघणार आहोत. सो फॉर द डिटेक्शन ऑफ ॲडल्ट्रेशन ॲट हर्बल फार्मास्युटिकल इंडस्ट्री लेवल द क्रूड ड्रग इज चेक्ड यूजिंग डिफरंट इव्हॅल्युएशन मेथड्स विज मॉर्फॉलॉजिकल इव्हॅल्युएशन, मायक्रोस्कोपिक इव्हॅल्युएशन, फिजिकल इव्हॅल्युएशन, केमिकल इव्हॅल्युएशन, ॲनालिटिकल इव्हॅल्युएशन अँड बायोलॉजिकल इव्हॅल्युएशन. सो या इव्हॅल्युएशनच्या वेगवेगळ्या मेथड्स आहेत ज्याच्यामध्ये ओरिजिनल ड्रगचं आपण इव्हॅल्युएशन करू शकतो आणि त्याच्यामध्ये ॲडल्ट्रेशन किंवा भेसळ झाले की नाही ते फाइंड आउट करू शकतो. द ऑब्झर्वेशन्स अँड रिझल्ट्स ऑब्टेंड आफ्टर ऑल दीज इव्हॅल्युएशन्स आर कम्पेअर्ड विथ दॅट ऑफ मोनोग्राफ्स गिवन इन हर्बल फार्माकोपियाज. इफ द ऑब्झर्वेशन्स अँड रिझल्ट्स आर सिमिलर देन द क्रूड ड्रग इज कन्सिडर्ड टू बी प्युअर अँड इज सेंट फॉर फर्दर हर्बल फॉर्म्युलेशन. However, if they are deviating from the standards given in monograph, then lot of plant crude drug material is considered to be adulterated and it is subjected for rejection. So, magashich mi sangitlya pramane medicinal plants se sage standards je tharavlele ahet te Ayurvedic Pharmacopoeia of India ya book madhe chhan peki dilele ahet. So, jya vela apan he इव्हॅल्युएशन त्याचं करू त्यावेळेला जे काही रिझल्ट्स येतील ते रिझल्ट्स आपण आयुर्वेदिक फार्माकोपॉई ऑफ इंडिया किंवा हर्बल फार्माकोपॉयामध्ये जे काही स्टँडर्ड्स दिलेले आहेत त्यांच्यासोबत आपण
मैच करूयात। जर मैचिंग व्यवस्थित होत असेल, रेशोज ओके असेल, तर आपण समजू शकतो की भेसळ नाहीये। पण रेशोज जर स्टँडर्ड सोबत मिळत जुळत नसतील तर मात्र आपण कन्फर्म सांगू शकतो की याच्यामध्ये भेसळ झालेली आहे। आणि मग अशा वेळेला ते जे काही मटेरियल असेल ते सगळं मटेरियल आपल्याला रिजेक्ट करावं लागणार आहे। सो असं आपण वेगवेगळ्या इव्हॅल्युएशनच्या मेथड्स वापरून एक्झॅक्टली ॲडल्ट्रेशन किंवा सबस्टिट्यूशन झालं आहे किंवा नाही हे फाइंड आउट करू शकतो। आणि या सर्व मेथड्स यांची सगळी डिटेलमध्ये प्रोसिजर जर आपल्याला बघायची असेल तर आपल्याला आयुर्वेदिक फार्माकोपॉय ऑफ इंडिया या बुकमध्ये जाऊन अपेंडिक्समध्ये मागच्या साईडला गेल्यावरती ही सर्व मेथड आपल्याला मिळेल, जी मेथड वापरून आपण ॲडल्ट्रेशन फाइंड आउट करू शकतो। सो दिस इज ऑल अबाउट आवर टुडेज प्रेझेंटेशन टॉपिक, ॲडल्ट्रेशन अँड सबस्टिट्यूशन। थँक्स अ लॉट फॉर वॉचिंग माय व्हिडिओ। फॉर मोर व्हिडिओज प्लीज सबस्क्राइब माय यूट्यूब चॅनल और विजिट sites.google.com/view/kalpitmhatre।